पक्षात पवारांचा मोठा वाटा आहे पण आमचाही पक्षात खारीचा वाटा आहे असं म्हणत छगन भुजबळाने शरद पवारांवर निशाणा साधलाय। तर छगन भुजबळांच्या विधानावर रोहित पवार यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय। शरद पवार म्हणतात की मी राष्ट्रवादी पक्षाचा संस्थापक अध्यक्ष आहे, मग पवार साहेब मला तुम्हाला विचारायचंय की मी सुद्धा या महाराष्ट्राचा पहिला राष्ट्रवादीचा प्रांताध्यक्ष आहे, आमचाही या पक्ष बांधणीत खारीचा वाटा आहे असं प्रत्युत्तर मंत्री छगन भुजबळांनी शरद पवारांना दिलंय। आणि यावर रोहित पवारांनी प्रत्युत्तर देत भुजबळांवर टीका केली आहे। साहेब तुमचा वाटा खूप मोठा असेल पण आमचा सुद्धा खारीचा वाटा आहे की ना? आमच्या नंतर दादाचा खारीचा वाटा आहे की नाही? महाराष्ट्रामध्ये काम करतात की ना? सकाळपासून संध्याकाळपर्यंत राबतात की ना? सत्तेत असो सत्तेत नसो, पण हे सगळं जे आहे असं जर आहे तर आपण कसं म्हणता की आम्ही काहीच केलं नाही, की सगळं काही जे आहे आम्ही आता असे सोडून जातो? पण आम्ही गेलो का? याचं कारण जे आहे आम्ही वारंवार तुम्हाला सांगितलं। आता आज ते काही बोलतील ना, खारीचा वाटा आहे, सगळं आहे, म्हणजे पवार साहेबांनी पार्टी वाढवली, पवार साहेबांनी या सगळ्या नेत्यांना संधी दिली, हे सुद्धा आपण सर्वांनी बघितलेलं आहे। आता खारीचा वाटा त्यांचा आहे असं तेच म्हणतात ना, म्हणजे खारीचा वाटा त्यांचा असेल तर डोंगरा एवढा वाटा यांना मंत्रिपद देण्याचा साहेबांचा तरी असेल। मग खारीच्या वाट्याच्या समोर डोंगर नेहमीच मोठा असतो, त्यामुळे ते विचार मोठे असतात, साहेबांचे कष्ट महत्त्वाचे आहेत। त्यांनी जे काही इलेक्शनच्या काळामध्ये बीजेपीच्या पुढं जायच्या आधी जे काही भाषणं बीजेपीच्या विरोधात केली, पवार साहेबांच्या बाजूला केली, हे सगळे विसरलेत का? त्यामुळे उगाच खारीचा वाटा आणि छोटे छोटे विषय घेऊन वातावरण बदलण्याचा प्रयत्न त्यांनी कितीही केला तरी लोकांना बऱ्याच काही गोष्टी कळालेल्या आहेत। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।